स्वतः प्रगत लोके जेव्हा इथे आले होते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्यांनी सुद्धा तुम्हाला कमेंट दिली होती की तू वहिनी जास्त बोलत नाही. तर ह्याचं उत्तर काय आहे तेच तुम्ही आता आम्हाला सांगा. तर आता यापुढे कोल्हापुरी किचन चॅनलवरती आपल्याला काय कंटेंट्स तू दाखवणार आहेस, काय नवीन पाहायला मिळेल आपल्याला या चॅनलवरती? तुम्ही चॅनलवरती मराठी भाषेचा वापर का केलात? आता ना फर्स्ट इंटरव्ह्यूसाठी ना आता आम्ही सगळे रेडी होतो आहे. आमच्या घरातल्या सगळ्या या शेफची इथे आता लगबग चालू झाली आहे. आणि आजचा कॅमेरा हँडलर जो आहे ना, जो कॅमेरा हँडल करणार आहे ती आमच्या घरातली लहान कृपा आहे. मित्रांनो, आजचा आमचा जो इंटरव्ह्यू आहे ना त्यासाठी आम्ही थोडीशी इथे सजावट केलेली आहे आणि आम्ही कोल्हापुरी किचनचा जो फर्स्ट बड्डे आहे ना तो सेलिब्रेट करणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, आमचा वरती आम्ही वॉलवरती लोगो छापला आहे, प्लस इथे हॅपी बड्डे आणि फुगे पण आहेत. छान असं इथे आपण फुलदाणी वगैरे सुद्धा ठेवलेली आहे. इथे एक आपला कोल्हापुरी किचनचा लोगो आहे आणि ह्या ज्या चेअर्स आहेत ना मित्रांनो, ह्या चेअर्सवरती आम्ही 3 जणं बसणार आहोत. आणि ही जी चेअर आहे ना मित्रांनो, या चेअरवरती आम्हाला जे क्वेश्चन आणि आन्सर जे विचारणार आहेत त्या मॅडम असणार आहेत. तर त्या मॅडमची सुद्धा आपण ओळख थोड्या वेळाने करून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील आणि माझी संपूर्ण फॅमिली तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी अशी आहे की आपल्या कोल्हापुरी किचन या चॅनलला संपूर्ण 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि त्यासाठीच मित्रांनो, आम्ही आपल्या कोल्हापुरी किचनचा 1 वर्षाचा बर्थडे देखील सेलिब्रेट करणार आहोत. आणि त्यासाठी आहे ना मित्रांनो, संपूर्ण वर्षभरामध्ये ना आपले सबस्क्रायबर्सनी आम्हाला काही ना प्रश्न विचारले होते. तर संपूर्ण प्रश्न जे आहेत ते आम्ही नोट डाऊन केलेले आहेत आणि या सगळ्या प्रश्नांचे आहेत ना उत्तर आम्ही तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि मित्रांनो, आजचे आपल्याला जे प्रश्न विचारणार आहेत तर त्यासाठी आहे ना माझी बहीण आलेली आहे भांडूप करून. तर तुम्ही तिला आपल्या रेसिपीजमध्ये देखील मध्ये मध्ये पाहिलंच असेल. तर मित्रांनो, आता आहे ना आपला केक कटिंगचा जो कार्यक्रम आहे तो आपण आपल्या या कार्यक्रमाच्या नंतर सर्वात शेवटी करणार आहोत. आणि आता आहे ना आपण लगेचच वेळ न दवडताना आपला क्वेश्चन आणि आन्सर या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी प्रणिता शैलेश परब. आपल्या कोल्हापुरी किचन्स या यूट्यूब चॅनलच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी मी येथे आली आहे. आपण जे कोल्हापुरी किचन्सचे व्हिडिओज बघतो त्यामध्ये जे आपण ॲज अ सबस्क्रायबर म्हणून आपण जे क्वेश्चन्स विचारतो ते क्वेश्चन्स आज मी येथे एका इंटरव्ह्यू मार्फत ह्या टीमला विचारणार आहे आणि त्याची उत्तरे आपल्याला कोल्हापुरी किचन टीम्सकडनं मिळतील अशी आपण अपेक्षा करूया. आता आपण आपल्या ह्या कोल्हापुरी किचन्स टीम्सची ओळख करून घेऊयात. तर नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील. तुम्ही तर मला ओळखतच असाल. आपल्या कोल्हापुरी किचनचे जे बॅकएंडचं संपूर्ण वर्क असतं, तसेच कॅमेरा हँडल करणं, शूटिंग करणं, हे संपूर्ण काम हे मी पाहतो. आणि कधी कधी जर मला रेसिपी करण्याची इच्छा झाली तर मी रेसिपी देखील करतो. आई, आपली ओळख करून द्या. मी प्रमिला पाटील. मी रेसिपीजच्या टिप्स आणि ट्रिक्स जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करते आणि केव्हा केव्हा रेसिपी देखील बनवते. आपली ओळख करून द्या. मी प्राची पाटील. मी रेसिपीज बनवते. आता आपण प्रश्न आणि उत्तरांना सुरुवात करूया. मी ॲज अ सबस्क्रायबर म्हणून जे आपले प्रश्न असतात ते मी आज नोट डाऊन करून आणले आहेत. ते आपण ह्या आपल्या टीमला विचारूयात. तर पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी, तुम्ही यूट्यूब चॅनल कधी सुरू केले? तर आमचं जे कोल्हापुरी किचनचे जे चॅनल आहे ते आम्ही आपल्या ज्या मागच्या वर्षी 29 फेब्रुवारी ही तारीख आली होती, तर त्या तारखेला आम्ही आमचा अकाउंट क्रिएट केलं होतं. तर साधारण 1 वर्ष तर पूर्ण झालंच आहे. परंतु आपल्या चॅनलवरती जी सर्वात पहिली व्हिडिओ आम्ही जी अपलोड केली होती ना, तर ती जी व्हिडिओ आहे ती आम्ही 14 मार्च रोजी अपलोड केली होती. तर आता जर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहिलं ना तर तुम्हाला 1 मार्च दिसेल, कारण 29 फेब्रुवारी जी असते ती साधारण 4 वर्षांनी एकदा येणारी तारीख असते. तर त्या तारखेला आम्ही आमचा अकाउंट क्रिएट केलं होतं. आपला दुसरा प्रश्न आहे, तुम्ही कोल्हापुरी किचन्स चॅनल सुरू करण्याचे कारण काय? तर कोल्हापुरी किचनचं हे जे चॅनल आहे ते आम्ही क्रिएट करण्याचं कारण असं,
तर गेल्या वर्षी असं झालेलं की माझी आई ती एक घाटी मसाला तयार करत होती. तर आमच्या डोक्यामध्ये सुद्धा कुठेतरी होतं की आपण चॅनल सुरू करूयात का, कारण चॅनल सुरू करण्याची जी आयडिया होती ना ती माझ्या पप्पांची सुद्धा पूर्वीपासूनच होती. तर आता पप्पा आमच्यामध्ये नाही आहेत, तर त्यांना ते 2 वर्षापूर्वीच गेले आम्हाला सोडून. तर त्यांची सुद्धा अशी इच्छा होती की आपण काहीतरी एक असा बिझनेस करावा, आपलं सुद्धा एखाद्या युट्यूबवरती चांगलं चॅनल असावा. तर योगायोगाने माझी आई सुद्धा घाटी मसाला तयार करत होती. तर मम्मीला मी जस्ट विचारलं की आपण याचं शूटिंग करून घेऊयात का. त्यावेळेला माझ्याकडे कोणतेही टूल्स नव्हते किंवा असं काहीही नव्हतं किंवा आयडिया पण नव्हती शूटिंग कसं करायचं. तर ते योगायोगाने मी शूटिंग करून ठेवलं. त्यानंतर मी ती थोडीफार अशी व्हिडिओ एडिट करून यूट्यूबवरती अपलोड सुद्धा केली. तर मग अशा प्रकारे आमचं कोल्हापुरी किचन हे चॅनल सुरू झालं. आपला पुढचा प्रश्न आहे, तुम्ही चॅनलला कोल्हापुरी किचन असे नाव का दिले? तर ताई, तू अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलायस, कोल्हापुरी किचन असं नाव का दिले. तर असं होतं ना की आमचं आडनाव एकतर पाटीलच आहे आणि कुठेही जरी गेलो मी, माझे मित्रमंडळी वगैरे आहेत ऑफिसमध्ये किंवा शाळेपासून अगदी, तर पाटील म्हटलं की मोस्टली लोक असंच म्हणतात की हा कोल्हापूरचंच असणार. आणि आमच्या शरीरयष्टीवरून देखील लोक असंच ओळखतात की आम्ही कोल्हापूरचेच असावेत. आणि कोल्हापुरी आणि आपलं कोल्हापूर जे आहे ते ऑलरेडी जगभरामध्ये फेमस आहे तिथल्या खाद्य संस्कृतीसाठी. तसेच तिथे वेगवेगळ्या प्रकारचे आपले देवस्थान देखील आहे. तर त्यासाठी आम्ही ठरवलेलं की आपण जेव्हा पण चॅनल सुरू करू त्यामध्ये आपण कोल्हापुरी हा शब्द असावा, म्हणजे आमची अशी इच्छा पण होती. आणि पुढे आम्ही आमचे रेसिपीचे चॅनल होतं त्यासाठी आम्ही पुढे किचन हे नाव ऍड केलं. अशा प्रकारे कोल्हापुरी किचन नाव झालं. आपला पुढचा प्रश्न आहे आई तुझ्यासाठी, तुम्ही चॅनलवरती मराठी भाषेचा वापर का केला? आम्ही मराठी भाषेचा वापर केला कारण आपली भाषा मराठीच आहे. भाषेतनं बोलल्यामुळे काय होतं, सगळ्या लोकांना समजावून व्यवस्थित त्याच्या टिप्स देता येतात, म्हणजे मराठी भाषेतनं समजावून सांगता येतात. मराठी भाषाचा निवड केली मराठी भाषेची. म्हणजे कसं होतं, आपण मराठी आहोत आणि आपली भाषा मातृभाषा सुद्धा मराठी आहे. तर आपण आपल्या मातृभाषेचा विस्तार करणार नाही तर दुसरा येऊन कोण करणार आहे. आता आपला पुढचा जो प्रश्न आहे तो शेफ प्राचीसाठी आहे. तो प्राची, तू मला सांग की आपलं जे यूट्यूब चॅनल आहे कोल्हापुरी किचन, हे तुम्ही किती जण मिळून चालवता? आमचं जे यूट्यूब चॅनल आहे ते आम्ही 3 जण मिळून चालवतो. माझे मिस्टर, आई आणि मी, असं 3 मिळून चालवतो. बरोबर. आता आपला पुढचा जो प्रश्न आहे तो प्राची वहिनींसाठीच आहे. तर प्राची वहिनी, तुम्ही मला सांगा की तुम्ही व्हिडिओमध्ये जास्त का बोलत नाही? स्वतः प्रगत लोके जेव्हा इथे आले होते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्यांनी सुद्धा तुम्हाला कमेंट दिली होती की तू वहिनी जास्त बोलत नाही. तर ह्याचं उत्तर काय आहे तेच तुम्ही आता आम्हाला सांगा. मी सुरुवातीला कॅमेरासमोर यायला थोडी घाबरायची आणि माझा स्वभावच कमी बोलका आहे. पण आता सुरुवात केली थोडी बोलायची. आता तर आता बोलेन. तुमची भीती कमी झाली आहे. तर हो. आता आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा 1 वर्ष पूर्ण होत आहे, त्याच्यामुळे आता वहिनींची भीती सुद्धा गेली आहे. तर पुढचा जो प्रश्न आहे तो प्रमोद तुझ्यासाठी आहे. ओके. तू चॅनल हँडल करतोस असं तू मगाशी म्हणालास. तर आता ह्यापुढे कोल्हापुरी किचन चॅनलवरती आपल्याला काय कंटेंट्स तू दाखवणार आहेस? काय नवीन पाहायला मिळेल आपल्याला या चॅनलवरती? तर आपल्या चॅनलवरती आपण पूर्वीपासून रेसिपीज तर ऑलरेडी टाकतच आलो आहोत. त्यासोबत आपण टिप्स आणि ट्रिक्स देखील योग्य प्रकारे देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर शिवाय आता काही महिन्यापासून आम्ही फन प्लस रेसिपीज असतील किंवा आपण रेसिपीजमध्ये थोडीफार ॲक्टिंग करतो. तर तुझ्याच मुलीचा आपण आरणाचा एक रेसिपीचा व्हिडिओ बनवला आहे. तर तो एक तुम्ही पहा, फार छान झाला व्हिडिओ. त्याला हो. व्ह्यूज सुद्धा छान आहेत. व्ह्यूज भरपूर प्लस आहेत. आपण एक मंचुरियनचा स्टॉल उभा केला होता. त्यामध्ये आमच्याच घरगुती फॅमिलीने मिळून थोडी ॲक्टिंग देखील केली होती. तर आणि तसेच आपले जे सबस्क्रायबर्स आहेत तर त्यांच्या घरी सुद्धा आपण जाऊन त्यांच्या हातची कला जी आहे रेसिपीद्वारे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण नवीन असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग देखील करून पाहणार आहोत. तर म्हणजे तुझ्या या चॅनलवरून जे सबस्क्रायबर आपल्या गृहिणी आहेत त्यांना काही कारणास्तव स्वतःचं चॅनल बनवता येत नाही, तर तू त्यांना आपल्या या चॅनलवरती तू त्यांना रेसिपीज दाखवून त्यांना पण छान असा कॉन्फिडन्स देखील येतो. आपण त्यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी तर तू मदत करणार आहेस. येस. व्हेरी गुड, व्हेरी गुड. तर पुढचा जो प्रश्न आहे तो आपल्या मास्टर शेफ माझ्या आईसाठी आहे. तर आई, तुम्हाला सांग
मला तर माहितीच आहे, पण आपल्या सबस्क्रायबरला आपण माहिती देऊया आपल्या मसाल्यांबद्दल. तर तुम्ही हे जे मसाले आहेत ते तुम्ही केव्हापासून विकताय? हे मसाले आम्ही पूर्वीपासून विकतो, म्हणजे तरी आता साधारण 3 वर्ष होऊन गेली आहेत हे आम्ही मसाले विकतोय. पण यापूर्वी आम्ही 10 वर्ष तरी आता झालीत की आमचं आता म्हणजे जेवणाची ऑर्डरी, चपात्यांच्या ऑर्डरी असायच्या किंवा खानावळ आमच्या घरी असायच्या की मालवणी मसाला, घाटी मसाला, हे 2च मसाले आम्ही पूर्वी विकायचो. मग आता आम्ही चालू केलं आहे की जे बिर्याणी मसाला, आता बाहेर आम्ही मोठ्या मोठ्या बिर्याणी देतो किंवा हे सगळे गरम मसाला, हे आता आम्ही घरगुतीच बनवून आमच्या पदार्थांसाठी पण वापरतो. भरपूर लोकांनी आम्हाला असे कमेंट केले की तुमचा मसाला छान आहे, आणि भरपूर लोकांना ते आमचे मसाले बाहेर म्हणजे उत्तराखंड, दिल्ली, आता सध्या तर आता लाईव्ह म्हणजे आता अमेरिकेला देखील आमचा मसाला गेलेला आहे. 2-3 वेळा आम्ही अमेरिकेला खूप देखील हा मसाला आनंदाची पाठवला आहे. गोष्ट आहे. तर त्याचं पुणे, सातारा, सांगली खूप नाव आहे. मग आम्ही ह्या मसाल्यांना देखील कोल्हापुरी किचन असंच नाव दिलेलं आहे. तर मसाल्यांबद्दल आपला अजून एक प्रश्न आहे जो आपल्या सबस्क्रायबरला पडला आहे की तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले विकता. तर प्राची वहिनी तुम्ही आम्हाला सांगा याचं उत्तर. हो, सुरुवातीपासून आम्ही घाटी मसाला आणि मालवणी मसाला हा विकतच आलेलो आहोत. आणि म्हणजे कसं होतं, मी ताई तुला सांगतो, आम्ही बिर्याणीची सुद्धा ऑर्डर घेतो. तर ते बिर्याणी जेव्हा आम्ही बनवतो ना, त्यामध्ये आमचा घरगुती मसालाच आम्ही वापरतो. तर बरेच अच्छा. सबस्क्रायबर्स म्हणा, त्यांच्याकडेच आम्हाला ऑर्डर्स मिळतात किंवा शिवाय आपल्या एरियामध्ये जवळपासचे असतात, तर ते सुद्धा विचारतात तुमची बिर्याणीची टेस्ट इतकी युनिक का असते, म्हणजे थोडी वेगळी का असते. तर मग त्यासाठी आम्ही असं ठरवलं की आम्ही बिर्याणी मसाला सुद्धा नवीन इन्व्हेंट करून विकणार आहोत आता लवकरच. तर आपल्याला आता मालवणी आणि घाटी मसाल्यासोबत आपल्याला बिर्याणी मसाला सुद्धा आपल्याला आता मिळेल. शिवाय प्राचीनेचं सांगितलं सांबार मसाला, गोडा मसाला, गरम मसाला, ते सुद्धा ऑलरेडी आपण चालू केलेलंच आहे. ओके. त्या मसाल्यांची जर ऑर्डर द्यायची असेल तर आम्ही कशा प्रकारे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा किंवा ऑर्डर द्यायची? तुमचं काही अच्छा. वेबसाईट आहे का किंवा कशा आता प्रकारे तुम्ही ऑर्डर घेता? ते आपल्या सबस्क्रायबरला, व्ह्युअर्सला आपण जरा एक्सप्लेन केलं तर बरं होईल. ओके. तर आता माझे जे ऑलरेडी सबस्क्रायबर्स आहेत ते त्यांना तर कदाचित माहितीच असेल. आम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपण एक डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला आहे, तर त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप देखील करू शकता किंवा डायरेक्टली फोन देखील करू शकता. आणि तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही मसाले तुमचे ते रिक्वायरमेंट ॲज पर रिक्वायरमेंट तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्ही मग होम डिलेवरी पण करता का? हो, आता आम्ही जे मसाले पाठवतो ते कुरिअरनी पाठवतो. त्याचे काही नॉमिनल कुरिअर चार्जेस असतात ते आम्ही घेतो. आणि संपूर्ण पॅन इंडिया प्लस कुठून बाहेर देशातनं देखील ऑर्डर आली तर तिथे देखील आम्ही पाठवतो. ॲज अ सबस्क्रायबर म्हणून मी विचारते, आपल्या याच्या व्हिडिओची लेंथ एवढी मोठी का असते? तर आता म्हणजे ॲक्च्युली आम्हाला सुद्धा आवडत नाही व्हिडिओची लेंथ जी असते ती जास्तीत जास्त मोठी ठेवायचा, परंतु एक नॉर्मल आपली 8 ते 10 मिनिटाची आपली रेसिपी असते. आणि कदाचित जर आपल्या 2 रेसिपीज एका व्हिडिओमध्ये असतील तर कसं होतं, तर ती रेसिपी आहे ती व्यवस्थितपणे एक्सप्लेन करणं हे फार गरजेचं असतं. बरोबर. जर एक्सप्लेन आपण जर तोंडी केलं नाही तर ते कदाचित सबस्क्रायबर जेव्हा ही रेसिपी बनवतील तेव्हा ते कदाचित चुकीचे बनेल किंवा थोडी वेगळी बनेल. तर त्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्ट त्या लूप रेसिपीमध्ये होल्स तुम्ही येस, कमी करण्यासाठी तुम्ही व्हिडिओची लेंथ मोठी ठेवली असं तुमचं असं म्हणणं आहे. युट्यूबवरती तुम्हाला बऱ्याचशा रेसिपीज मिळतील, सेम रेसिपीज भरपूर व्हिडिओ मिळतील. तर त्यामध्ये फक्त थोडंसं म्युझिक टाकून ती व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करून दाखवली असते. ते दिसायला चांगलं वाटतं, परंतु जेव्हा आपण ॲक्च्युअलमध्ये ती रेसिपी बनवतो तेव्हा आपण त्यामध्ये चुकतो. ओके. तर त्यासाठी थोडीफार लेंथ ही मोठी होते मोठी आमच्या होते. व्हिडिओची. येस. आपल्या या चॅनलवरती कोणती नवी सिरीज अपलोड करणार आहात किंवा दाखवणार आहात ते आम्हाला आपल्या व्ह्युअर्सला जरा सांगा. तर आपलं जे कोल्हापुरी किचन जे चॅनल आहे त्यावरती आम्ही म्हणजे आता सिरीज नाही म्हणतात, सिरीज तर आम्ही ऑलरेडी 1 जानेवारीपासून चालू केलीच आहे. ती सिरीज म्हणजे घरोघरी रेसिपीज या सिरीज नावाने, ज्यामध्ये आपण सबस्क्रायबरच्या घरी जातो किंवा आपले ओळखीचे जे कोणी आपल्याला कॉन्टॅक्ट करून बोलवतील त्यांच्या घरी जाऊन आपण त्यांच्या हातची रेसिपी आपण दाखवतो. तर ती सिरीज ऑलरेडी आहेच. शिवाय आता उन्हाळा आता सुरुवात झालेलीच आहे उन्हाळ्याला. आता उन्हाळ्याच्या सुद्धा नवनवीन अशा रेसिपीज आपल्याला पाहायला मिळतील, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपले मसाले असतील, वेगवेगळ्या प्रकारची लोणची, तसेच पापड, कुरड्या अशा प्रकारच्या रेसिपीज. तसेच आम्ही वेगवेगळे जर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सण असतात त्या सणांना आपण ज्या रेसिपीज घरी बनवतो त्या रेसिपी सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड आता करतो. आपण करणार. तर असं एकंदरीत छान असं व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत.
आय एम रिअली व्हेरी सॉरी मंडळी. आपला आजच्या याच्या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता ना, तुमचं यूट्यूबवरचं इन्कम किती, त्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो देणं आमच्याकडनं रेकॉर्डिंग त्याचं झालं नव्हतं. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, या व्हिडिओचं जे पूर्ण रेकॉर्डिंग आहे ती कृपा करणार होती. तर घाई गडबडीमध्ये मित्रांनो तिच्याकडनं सुद्धा या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते रेकॉर्ड झालं नव्हतं. आणि आता मी जेव्हा ही व्हिडिओ एडिट करत होतो ना, दाखव कृपा. तर बघा आता ही व्हिडिओ मी आता एडिट करतो आहे. तर एडिटिंगमध्ये आत्ता मला कळलं की या प्रश्नाचं उत्तरच रेकॉर्डिंग आमच्याकडनं झालं नव्हतं. आणि आत्तासुद्धा जी व्हिडिओ रेकॉर्ड करते ना ती कृपाच आहे तिथे पाठीमागे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर देणं हे खूप गरजेचं आहे. तर आमच्या कोल्हापुरी किचन या यूट्यूब चॅनलचं यूट्यूबवरचे इन्कम किती, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला मित्रांनो आत्ता देतो. तर कसं असतं, यूट्यूबचं पण स्वतःचं एक थ्रेशोल्ड असतं. तुम्ही जेव्हा चॅनल बनवता ना तेव्हा तुम्हाला समजेलच, यूट्यूबचं स्वतःचं एक थ्रेशोल्ड असतं. त्यावरती 4000 तासाचा वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर्स असावे लागतात. ते कंप्लीट झाले की मग तुमचं चॅनल हे मॉनिटाईज करण्यात येतं. तर थ्रेशोल्ड पूर्ण करायला आम्हाला साधारण 9 महिने लागले आणि 3 महिन्यापूर्वी आमचं चॅनल ते मॉनिटाईज झालं होतं. तर 3 महिन्यामध्ये आमचा इतकासा रेव्हेन्यू जनरेट झालेला नाही आहे यूट्यूबवरचा. परंतु यूट्यूबमुळे ना मित्रांनो आम्हाला भरपूर असे आमचे सबस्क्रायबर्स मिळाले, भरपूर माणसं आमच्यासोबत जोडली गेली, जे आमचे मसाले देखील आता परचेस करतात, आमचे रेग्युलर कस्टमर्स देखील आहेत. तो आमचा एक वेगळा बिझनेसचा भाग झाला, त्याचा वेगळा आमचा इन्कम आहे. परंतु जर यूट्यूबचा इन्कम सांगायचं म्हटलं तर आमचा अजून तितकासा जनरेट झालेला नाही आहे. तर मित्रांनो आता हा जो प्रश्न आहे तो मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये टाकतो आहे. आणि आता लगेच ना ह्याच्यानंतर आपण केक कटिंगचं आपलं सेलिब्रेशन आता करून घेणार आहोत. तर मित्रांनो फायनली आता वेळ आलेली आहे ती केक कटिंगच्या सेलिब्रेशनची. आपल्या चॅनलला मित्रांनो 1 वर्ष संपूर्ण आता झालेलं आहे. त्या संदर्भात आम्ही आता छोटासा केकची पार्टी ठेवली आहे. तर आम्ही आता केक कटिंग करणार आहोत. तर सन्मेश तू कटिंग करणार का केक? मी ओके कर मग. चला आता आपण सगळ्यांनीच मिळून करूयात.